गोव्यातून महाराष्ट्रात एकही बाटली आणली तर डायरेक्ट मोका लावेन असे वक्तव्य काही दिवसापूर्वी शंभूराज देसाई यांनी केल्यानंतर आता चंदगड पोलिसांकडून मोठी कारवाई समोर येते. गोव्यावरून चंदगडला बेकायदेशीर दारू वाहतूक करणाऱ्या गाडीवर पोलिसांनी कारवाई केली असून तब्बल 10 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील बाळासाहेब केदार व सुरेश करे या आरोपीवर गुन्हे दाखल झाले असून पुढील चौकशी चालू आहे. कलम 305/2022 महाराष्ट्र दारूबंदी कायदा, कलम 65, 90, 108 याप्रमाणे आरोपी नंबर 1 बाळासाहेब अश्रुबा केदार वय वर्ष 27 राहणार बीड व आरोपी क्रमांक 2 सुरेश गोपाळ गरे राहणार बीड हे आज दिनांक 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 सुमारास पारगड ते हेरे रोडवर वागोत्रे गावाच्या हद्दीत बस स्टँडजवळ MH 26 AF 0325 या पांढऱ्या रंगाच्या बोलेरो जीपमधून अवैध दारू वाहतूक करत होते. यावेळी चंदगड पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून त्यांना अटक केली. यावेळी आरोपी क्रमांक 2 हा फरार झाला. या कारवाईत गोवा बनावटीची 5 लाखांची दारू व 5 लाखांची बोलेरो जीप पोलिसांनी जप्ती केली आहे. पुढील अधिक माहिती तपास चंदगड पोलीस करत आहेत.